वाहिले वाहिले मला बळकून दे, हिरवाला पल्ला दाखवून दे, धुळला धुवावून दे, मस्त धुवावून दे. आली का तिकडे मार्टिन घेणं एखादी मच्छराची तो दिखेल बराबर. महानगरपालिका आयुक्त बड़े भाई चंद्रशेखर आजाद तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बड़े भाई चंद्रशेखर आजाद तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. केलं होतं पुढे अमरावतीने पाहिलं, पुढे अमरावतीच्या प्रशासनानं सगळ्यांना पाहिलं, पण आपला त्याच्यावर काही प्रतिक्रियाच नाही. महानगरपालिका कशासाठी आहे, जनतेसाठी आहे का स्वतः अधिकाऱ्यासाठी आहे? अधिकारी जो ज्या जे महानगरपालिका आयुक्त ज्या रोडनं जातात तो रोड पहा, आणि ज्या रस्त्यानं जनता येणं जाणं करते तो रोड पहा. तो रोड पहा मॅडम, किती बेकार आहे. काय समजा जनतेला काय याचा अर्थ काय समजा? जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष अमरावती. आज आमचा तिरडी मोर्चा होता महानगरपालिका आयुक्त यांच्या निषेधार्थ. अमरावती शहरातील पूर्ण रस्ते एकदम असे जीव घेणार खराब झालेले आहे, त्याच्या विरोधात आमचा हा तिरडी आंदोलन होता. आज अमरावती राठी शाळा, एक अमरावती शहरामध्ये एक राठी शाळा म्हणून आहे, आणि पोलीस पेट्रोल पंप, या रोडची दुर्दशा इतकी बेकार झालेली आहे का, या रोडवर कधीही लोकांना असा आपला जीव हातात घेऊन जा चालावा लागतो. त्याच्यानंतर शेगाव रहाटगाव रोड, रामपुरी ते राठी शाळा, हे रोड एकदम जीवघेण्या परिस्थिती आणि एकदम उघडून वरत आलेले आहे. अर्धा अर्धा एक एक फुटाचे गड्डे गड्डे झालेले आहे. तर महानगरपालिकेच्या या निषेधार्थ आमचा आज हा मोर्चा होता. त्यांनी आम्हाला आता दिवाळीचा वेळ दिला आहे, कारण की आता पाणी असल्यामुळं आम्ही जर हा रोड केला, महानगरपालिकेच्या म्हणण्यानुसार आज जर आम्ही हा रोडचं काम चालू केलं आणि पाणी आलं तर हा रोड आणखी खराब होईल, त्याच्यामुळं आर्थिक नुकसान होऊ शकते महानगरपालिकेचं. म्हणून त्यांनी आम्हाला दिवाळीच्या नंतरचा वेळ दिला आहे, आणि डांबर प्लांट हे पावसाळ्यात बंद असतात म्हणून असं त्यांनी कारण सांगितलेलं आहे. नाही झालं तर आम्ही आणखी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. आम्हाला काही झाडाचंही काम पडलं, महानगरपालिका आयुक्त पुतळाही झाडाचं काम पडलं, किंवा आणखी त्याच्या फक्त तीव्र आंदोलन करायचं काम पडलं तर आम्ही तेही करू.